नगर परम सुंदर सुधींद्र नगर भाग्याचे मंदिर भाग्याचे मंदिर भाग्याचे मंदिर भाग्याचे मंदिर पंढरपूर हेची पंढरपूर पंढरपूर हेची पंढरपूर पंढरपूर आमका हेची पंढरपूर विठोबाले घर है भक्तीचे बिडार विठोबाले घर है भक्तीचे बिडार यतिवरांगेले वरदान
बोला श्री सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, बोला समवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, काशी संस्थान की। Thank you.
प्रसाद उत्सव देवता आता गडी म्हणून
मतदान नका भिकार छતાં राज्य છોડતા વાપસ ગાડી ચૂકો છે બે કામ છે भिकार રાજ્ય પૂરો છોડતા પૂરા ગોવિંદા પૂરો છોડા રાજ્ય છોડા રાજ્ય છોડા રાજ્ય છોડા सकल राज्य सोडा सकल राज्य सकल राज्य
आम्ही प्रसाद कांदवरला आणि तशींची तांकां प्रथम गोल्ड कॉइन आमी प्रसाद त्या स्वाम्याक पावोवच म्हणजे करतात. ताचे मागीर 10 जाणां तर्फेन दहिसर श्री काशी मठा प्रेसिडेंट तांणी त्या देवालयाक प्रसाद घेतली. मागीर 10 जाणांचा तरी पटपट नांव आपयता आनी जमतीतले वखदी हो कार्यक्रम ह्या वेळार हायेस्ट सदी 80 जाणांक प्रसाद दिवचो आसा. तातूंत 500 जण भक्तांनी पण होऊंक जायच ना. सो त्या तरी आमी रथयात्रा 16 जाणांक पळोवपाक आनी स्वाम्यान सांगलें म्हणजे स्वाम्यान 5 विषय आसा. त्या 16 जाणांक आमी एक्झिक्युशन इम्प्लिमेंटेशन पळोवपाक सर्वप्रथम आरती आतां जाल्लेली आसा. मागीर आतां आमकां 80 जाणांक प्रसाद दितरी 16 जाणांक प्रसाद मेळटालो. नारकेळ तुमी देवाक समर्पण करतात आनी तशींची संराधना म्हणजे म्हळ्यार आज संराधन जातानाची साडेसात जाताले 16 जाणांक सांगले आनी देवाला प्रार्थना करताना फूल पडले. म्हळ्यार देवाक आमी स्वाम्याक तृप्त जाले. आज देवाला अनुग्रह आनी स्वाम्याक आशिर्वादारी तितले व्हड समुदाय जावका जाल्यार संपूर्ण विठ्ठल रखुमाई अनुग्रह ह्या सर्वमधील अनुग्रह आनी स्वाम्याक आशिर्वाद. वल्केश्वर श्री काशी मठ काशी मठ संस्थान वाराणसी नाशिक श्री काशी मठ जीएसबी सेवा मंडल सायन जीएसबी सेवा मंडल सायन जीएसबी सभा दहिसर बोरोली जीएसबी सभा दहिसर बोरोली आता वाल्केश्वर इनोव्हेशन समिती अध्यक्ष आणि आमच्या समाजान तो हायेस्ट डोनर आणि आमकांय हायेस्ट डोनर डोनेशन दिलेले
डॉक्टर दीपक भास्कर शणे, डॉक्टर दीपक भास्कर शणे, डॉक्टर अजित कामत, डॉक्टर अजित कामत, जी दामोदर गिरीधर राव, जी दामोदर राव गिरीधर राव, दीपक राव, विनय राव and दीपक राव sir. जी दामोदर राव गिरीधर राव, दीपक राव his son, विनय राव. दीपक महिंद्र फाइनान्स रमेश अय्यर, महिंद्र फाइनान्स रमेश अय्यर, उषा प्रभुली फैमिली, श्रीनिवास प्रभु, सुधाकर कामत, मिस फार्मा SN कामत, श्याम सुंदर पै, उमेश कामत, जयंता प्रभू वाशी. यो हेच वेळा माणसांचा आनंद जाता. आमगेले सुराजनाक नमगून आयले ती आणि थंय आमकां कसलेय मागल्यानी ते पूर्ण जावचे तसले त्या मात विनंती स्वाम्याल्या वृंदावनात मालकेश्वर मठाचे परमपूज्य श्रीमद समेविनती स्वाम्याल हस्तून उद्घाटन 29th February 2024. 29th February 2024. तसेच या संवत्सरात चातुर्मासो या संवत्सरात चातुर्मासो वालकेश्वर काशी मठात तो समेविनती स्वामीला चातुर्मासो जाता. अशीच सुराजनानं भाग घेवन तो चातुर्मासो हे तोळ जायनी तशें आमी सुरा मुंबय समाजात जबाबदार. आमी हेची रथोत्सवात तू मागून घेतिले वाशिंतू स्वाम्याले वसंत मास आशिल्लो त्या वेळार हेची रथोत्सवाक आमी मागून घेवन आमी प्रसाद दिलो. हे तोळटाय वसंत मासांतू जाल्ल्यातू वाशीन जाल्यार वसंत मासू हे तोळटाय खंय जाय ना भूतो ना भविष्य. तशी श्रीनिवास प्रभू, सुधाकर कामत, मिस फार्मा SN कामत, श्याम सुंदर पै, उमेश कामत, जयंता प्रभू, जी सदाशिव कामत, सिद्धार्थ कामत, रघुनंदन कामत, गिरीश भंडारी, सुजी अरविंद राजकराम नाईक, त्या वेळारी मालकेश्वर मठाचे रिलेशना मागीर उद्घाटना दिवस 29 February 2024 आमगे परम पूज्य समेविनती स्वाम्याल आसून त्या उद्घाटन जावचें आसा. अशी तुमी भव्य संख्येन त्या मालकेश्वर मठा रिलेशनाचे उद्घाटन सुराजनान येवपा म्हणून दहिसर काशी मठाचे प्रेसिडेंट म्हणून सुराजनाक विनंती करता. तशीच या वेळार चातुर्मास ह्या संवत्सराक समेविनती स्वाम्या चातुर्मासा ह्या वेळारी 2024 संवत्सरांत मालकेश्वरांत जाता. ताका सुराजनान भव्य तो चातुर्मास सेलिब्रेशन सुराजनान करता म्हणून हांव विनंती करता.
सुधीर अरविंद राजाराम नाईक, प्रकाश शने दहीसर, सगुणा कामत, SVC बँक, उदय कोतकर, NKGSB बँक, चिंतामणी नागकर्णी, अमित दिनेश पै, गणेश कामत, गणेश प्रभू, जनार्दन प्रभू, गोविंदराय कामत, ॲडव्होकेट जयेश किनी, तुलसीदास सुटकर, विश्वनाथ पै, पुनरत्न नाव घेतला, गिरीश भंडारी, सुधीर अरविंद राजाराम नाईक, प्रकाश शने दहीसर, सगुणा कामत, SVC बँक, चेअरमॅन योगेश चंदावरकर, उदय गुरकर, NKGSB बँक, चिंतामणी नागकर्णी, अमित दिनेश पै, गणेश कामत, गणेश प्रभू, जनार्दन प्रभू, गोविंदराय कामत, ॲडव्होकेट जयेश किनी, तुलसीदास सुटणकर, विश्वनाथ पै, जनार्दन प्रभू, गोविंदराय कामत, हैंडी है पूरा हैंडी, स्टार्ट टू एंड हैंडी है। तुलसीदास सुटणकर, विश्वनाथ हाँ पै, विनोद गोसाळकर, जगदीश ओझा, विनोद गोसाळकर, जगदीश ओझा,
निंबाळकर MLA संजय सतीश ओझा कल्पवशीकर विशेष सेवेकरांना पैसा बीजेपी बरोबर काही संवाद आणि विशेष सेवेकरांना एक्चुअली उधर खड़ा रह गया, जगह नहीं है, स्पेस नहीं है। उसका कनेक्शन दिया है इधर कर रहा है ना।
कीर्ती राजाराम नाटेकर, हनुमंत भट, चित्ती भटना मात्र राजकोट हनुमंत भटना मात्र मधु चित्ती हनुमंत भटना विशेष सेवेदारांनी यांनी प्रथावेळी प्रसाद घेतला आणि दोन्ही माळे सम्राटमध्ये प्रस्थान लोकांना मानले. हनुमंत भट, हरिओम पै, उमेश पै, प्रकाश कामत माहिली, प्रकाश कामत माहिली, राजगोपाल नाईक, राजगोपाल नाईक, प्रमोद कामत, राजगोपाल नाईक, ते प्रकाश आहे हा म्हणून मग राहा पाहिजे. प्रकाश कामत, राजगोपाल नाईक, प्रमोद कामत, मधुसूदन पै आणि अवधूत पै संघेली DGS ईश्वरदेव शुक्ला, ॲडव्होकेट कमलेश यादव, चिमैया बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेड, विद्याधर आनंद कामत, मधुसूदन पै, अवधूत पै, प्रसन्न संघेली आणि सुराज राजगोपाल नाईक, प्रमोद कामत, मधुसूदन पै सुहास विशेष सेवेदारांनी यांनी प्रसाद घेतला आणि सम्राटमध्ये प्रस्थान लोकांना मानले. विशेष सेवेदारांनी
ॲडव्होकेट कमलेश यादव, हिमाया प्रायव्हेट लिमिटेड, विद्याधर आनंद कामत, मधुसूदन पै, कृष्ण अंकित पै, पुढारी जनांयोग. अरुण भंडारकर, रमेश प्रभू, गौतम कामत, प्रकाश पै साहेब, सुधाकर सांबा, महेश पै वाशी, कृष्ण भगत, अरुण भंडारकर, रमेश प्रभू, गौतम कामत, प्रकाश पै सायन, राधाकृष्ण भट्ट, सुधाकर सांबा. कृष्ण भगत, अरुण भंडारकर, रमेश प्रभू, गौतम कामत, प्रकाश पै सायन. दामोदर पंड्या, महेश पै वाशी, कृष्ण भगत, अरुण भंडारकर, गौतम कामत, प्रकाश पै सायन, राधाकृष्ण भट्ट, सुधाकर सांबा, दामोदर पंड्या, महेश पै वाशी. महेश पै वाशी, जीएसबी सभा वैष्णव सभा, जीएसबी समाज सेवा संघ वसई, जीएसबी सभा मीरा भाईंदर, जीएसबी सभा वैष्णव सभा, जीएसबी समाज सेवा संघ वसई, जीएसबी सभा मीरा भाईंदर.
से जय दोन्ही तीन जणांनी भेटला समाज सेवा साठी वसई CNS राव हरीश भट विवेक मानगावकर हरीश भट विवेक मानगावकर अजीत भट अजीत भट राहुल प्रकाश कामत LN पटवारी जे कुमार इंफ्रा प्रोजेक्ट्स प्राइवेट लिमिटेड प्रशांत भंडारकर हरीश कामत प्रभाकर कुंदर उपेंद्र प्रभू वंदना कामत घोडे कुंबड्यातील वंदना कामत गणेश राव पुणे आयला जाल्यार परत एक वेळा नाव रिपीट करता मिस वर्मा SN कामत जी सदाशिव कामत फॅमिली सिद्धार्थ कामत गिरीश भंडारी सुजीत अरविंद राजाराम नाईक SVC बैंक and NKGSB बैंक विश्वनाथ पै DSB समाज सही अकोला हैदर नरेश और प्रकाश पै UP भट्ट वेरेवका सतीश नायक RG भट्ट शनई डेकोरेटर्स केशव शनई आणि SBI स्टेट बँक ऑफ इंडिया उदाहरण को नाव असता प्रशांत कोरजिया UP भट्ट शनई डेकोरेटर्स सतीश नायक RG भट्ट स्टेट बैंक ऑफ इंडिया सचिन नायक लाइव है क्या? अच्छा ये यूट्यूब GSB है? यूट्यूब GSB का क्या? हाँ वायरलेस नहीं कंपनी यूट्यूब GSB वही है। वो दूसरा हो तो इधर से चालू लेके खड़े लो स्टैंड पे
अनमोल पै आणि 2-3 जण आलेले इथं सभेच्या जण यावेळी अंगेला नवरात्रोत्सव भारी विजयने वैभवान झाला गावात वेंकटेश टीव्हीला प्रसारण जाहीर था सेक्रेटरी श्री प्रशांत भंडार परत एक ओळखतात सेक्रेटरी जनरल प्लीज फार्मा एस एल कामत जी सदाशिव कामत सदरी सिद्धार्थ कामत गिरीश भंडारी विश्वनाथ पै राजगोपाल नायक कृष्ण भगत अरुण भंडारकर रमेश प्रभु प्रकाश पै सायक महेश पै भाषी
Jaykumar Infra Projects Private Limited, वर्तमान कामत संपूर्ण घटना झालेले लास्ट डिटेल्स
रथाची मिसळ आता श्रीमंत क्षेत्रासाठी सामार घ्यायची भक्तांच्या असं प्रोग्रामची सज्ज जायची
इधर से उधर तक Mr. Raghu, I'm sorry, sir.
अरे